Good morning everyone, praise the Lord. शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो. Let's start our short daily devotion. चला आपण आपल्या दैनंदिन मनन सुरू करूया. Today we are going to meditate on Psalm chapter 5 verse 12. आज आपण स्तोत्र संहिता अध्याय 5 आणि वचन 12 यावर मनन करणार आहोत. For surely, O Lord, you bless the righteous, you surround them with your favor as with a shield. कारण तूच नीतिमानाला आशीर्वाद देतोस, हे परमेश्वरा, तू त्याच्या भोवती कवचाप्रमाणे कृपेचे वेष्टन घालतोस. Amen. आमेन. This morning God's word is coming to us. या सकाळी देवाचं वचन आपल्याकडे येत आहे Surely God blesses righteous people. की खात्रीने परमेश्वर नीतिमानाला आशीर्वादित करतो. Who are righteous according to Bible? आणि पवित्र शास्त्रानुसार कोण नीतिमान आहे? Those who walk according to word of God. जे देवाच्या वचनाप्रमाणे चालतात. Those who hear the command of God. जे देवाच्या आज्ञा ऐकतात आणि त्याप्रमाणे करतात. Those who trust on God. जे परमेश्वरावर विश्वास ठेवतात. Those who walk with God. जे देवासोबत चालतात. They are righteous. ते नीतिमान आहेत. And surely God will bless them. आणि खात्रीने परमेश्वर त्यांना आशीर्वादित करेल. In our day-to-day life, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये whatever we do, जे काही आपण करतो we should think about God. त्या परिस्थितीमध्ये ते करत असताना आपल्याला देवाविषयी विचार केला पाहिजे. Are we righteous inside of God? की आपण देवाच्या दृष्टीने चांगलं तेच करत आहोत आणि नीतिमान आहोत का हा विचार केला पाहिजे. If we are righteous before God, आणि जर आपण देवाच्या दृष्टीने नीतिमान आहोत, चांगलं तेच करणारे आहोत, the word of God says surely God will bless us. तर देवाचं वचन सांगतं की खात्रीने परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करेल. Though you are struggling, जरी तुम्ही समस्येतून जात आहात, आव्हानांना सामोरे जात आहात, संकटातून जात आहात, though you are weak or sick, जरी तुम्ही आजारी आहात किंवा अशक्त आहात, though you are poor, कदाचित तुम्ही गरीब असाल, even though you are facing some challenges in your life, जरी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनेक आव्हानांना सामोरे जात आहात, त्या परिस्थितीतून जात आहात, doesn't matter. त्याला काही हरकत नाही. Surely God will bless you. त्यामध्ये देखील परमेश्वर तुम्हाला चालवेल आणि तो तुम्हाला आशीर्वादित करेल. Because God is a God of righteous. कारण परमेश्वर नीतिमान देव आहे आणि तो नीतिमानांचा देव आहे. God's character is righteous. आणि देवाचं चरित्र देखील नीतिमान आहे. If you and I will live righteous life जर तुम्ही आणि मी एक नीतिमानासारखं जीवन जगू according to word of God, देवाच्या वचनाप्रमाणे, God is telling you, देवबाप तुम्हाला सांगत आहे, surely, खात्रीने, surely, खात्रीने, surely I will bless you. खात्रीने मी तुम्हाला आशीर्वादित करेलच. If God says, He does. आणि जर परमेश्वर बोलतो तर ते करून दाखवतो. Amen. आमेन. Let's pray. प्रार्थना करू. Heavenly Father, स्वर्गातील पित्या, thank you so much for this encouraging word. या उत्तेजन देणाऱ्या वचनासाठी आम्ही तुझे आभार मानतो. Bless those who are watching and listening this prayer. जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर. Bless their family. त्यांच्या कुटुंबाला तो आशीर्वादित कर. Let your name be glorified in their life. आणि त्यांच्या जीवनाद्वारे तुझा गौरव होते. We ask this prayer in Jesus' name. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो. Amen. आमेन. Thank you. God bless you. धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.